गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः। गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मकृतानि च। मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं। गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता। भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं। गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना। पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महात्। एकं शास्त्रं देवकीपुत्रगीतम् एको देवो देवकीपुत्र एव। एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा। आता आपण एका श्लोकाचा अर्थ बघूया. सर्व उपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. म्हणजे त्यांनी तुलना केलीये. अनेक उपनिषद आहेत बरं का. तर जी मुख्य आहे ती 108 आहे. तर या उपनिषदांची तुलना एका गायी बरोबर केलेली आहे. दोहन करणारा कोण आहे? तो श्रीकृष्ण आहे. या गायीचा वासरू कोण आहे? अर्जुन आहे. आणि जे दूध आहे, दूध म्हणजे काय आहे? अमृत आहे. आणि इकडे दूध म्हणजे गीतामृत आहे. आणि हे जे दूध आहे या दुधाचा पान किंवा या अमृताचा पान कोण करतं? जे भाग्यशाली भक्त आहे, जे कृष्णाचे भक्त आहे, तेच या गीता अमृताचा पान करू शकता. तर तुम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहात की तुम्ही आज गीता ऐकता. तर आता गीतेचा पहिला अध्याय मी चालू करते. आज अध्याय खूप छोटा आहे, हा लवकर होईल. आता प्रथम आपण या अध्यायाच्या नावापासून चालू करूया. अर्जुन विषाद यो. विषाद म्हणजे दुःख. अर्जुनाला इतकं दुःख झालेलं आहे की तो दुःखाबरोबर एकरूप झालेला आहे. आणि आता बघा तो रडतोय. त्याच्या हातातून गांडीव धनुष्य खाली पडतोय. त्याला उभं राहायचा सुद्धा त्राण नाहीये. एवढा मोठा योद्धा आहे की जो स्वर्गात सुद्धा गेला होता, ज्यांनी असुरांना मारलं होतं. एवढा मोठा योद्धा आता त्याचे पाय लटपटू लागताय, उभं राहू शकत नाही, त्याच्या डोळ्यात पाणी आहे. तर तो दुःखाबरोबर अगदी एकरूप झालाय. जेव्हा आपण आत्ताच्या काळामध्ये आपण म्हणतो ना डिप्रेशन, ते अर्जुनाला झालेला आहे आणि तो काही करू शकत नाहीये. आणि आता आपण त्याचं मन मोकळं करून कृष्णाला सांगणार आहे की त्याला युद्ध का करायचं नाही. आता हा जो आता इकडे तुम्हाला राईट हँड कॉर्नर, लेफ्ट हँड कॉर्नर मध्ये ज्याचा चेहरा दिसतोय, कोणी मला हात वर करून सांगू शकेल का की हे कोण आहेत? मी तुम्हाला अनम्यूट करते. हात वर करा. हे कोण आहेत? अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, कोटी पंचांग प्रणाम. धृतराष्ट्र आहेत का ताई? धृतराष्ट्र. बरोबर बरोबर. आता तुमचे हात वरच करा. मला सांगा संतोष प्रभूजी, त्यांचा चेहरा
कसा दिसतोय तुम्हाला? सांगा, कसा दिसतोय चेहरा? कष्टी वाटतोय ताई, कष्टी वाटतोय. कष्टी वाटतोय, बरोबर. असा चिंता आहे, काळजी आहे, असा काळजी. दिसतोय. बरं, आता पुढचा प्रश्न शुभांगी माताजी, हे कोण आहे? ही जी मधली स्लाइड आहेत ना, मधली स्लाइड, त्यात कोण दिसतंय तुम्हाला? अर्जुन. बरोबर. आता त्याच्या पुढे दादाराव प्रभूजी, त्यांच्या अर्जुन. चेहऱ्यावरून काय सांगता येतं तुम्हाला? खूप कष्ट चिंतेत आहेत ते. प्रणाम. विचारमग्न अवस्थेत आहेत ते. अर्जुन, हो. अर्जुन अर्जुन. अर्जुन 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 दुःखी नाही दिसत आहे, त्याच्या डोळ्यातून पाणी वाहतंय. हो, दिसतायत ना, दुःखी आहेत. बरं, आता पुढे सपना माताजी, हे कोण? अर्जुन आहे. इकडे दुर्योधन आहे मॅडम. बरोबर. नेहा माताजी, मला सांगा, याच्या चेहऱ्यावरून तुम्हाला काय सांगता येईल दुर्योधनच्या? राग. कपटी आहे तो, कपटी वाटत आहे की हा मी संपवणार आहे हे सगळं. रागिष्ट, म्हणजे राग राग दिसतोय दिसतोय त्याला. का? क्रोध क्रोध आलाय हा, त्यांना. क्रोध दिसतोय. बरोबर, अगदी बरोबर सांगितलं तुम्ही. म्हणतात तो ना, क्रोधी आहे आणि कपटी चेहरा एकदम हे. म्हणतात ना, फेस इज द इंडेक्स ऑफ द माइंड. तुमच्या मनात जे जे काय भाव असतात ते लगेच चेहऱ्यावर उमटतात. हो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. हरे कृष्णा. हा पहिला श्लोक आणि हा एकच श्लोक धृतराष्ट्रानं म्हटलेला आहे. त्यांनी विचारलेला आहे की हे जे कुरुक्षेत्र आहे याच्यावर जमलेले माझे पुत्र आणि पांडू पुत्र हे काय करत आहेत? धर्मक्षेत्री कुरुक्षेत्री समवेता माताजी, मी सर्वांना म्यूट वा. करतेय. हा, करा करा. मामका पांडवाश्च किम कुर्वत संजय. माताजी, सर्वांना मी म्यूट केलेलं, तुम्ही अनम्यूट बरं, व्हा. चालेल. आता हे बघा, धृतराष्ट्र कसा दिसतोय? चिंतित दिसतोय. काय त्याला चिंता? आता युद्ध तर होणार आहे, कुरुक्षेत्रावर सेना जमलेली आहे, कौरव सेना, पांडव सेना. आता हे जे कुरुक्षेत्र होतं याला धर्मक्षेत्र सुद्धा म्हटलं जातं. तर कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र का म्हटलेलं आहे? कारण या क्षेत्रावर अनेक योगी, अनेक संत, अनेक साधू, अनेक स्वामींनी खूप उपासना केली होती, खूप दान धर्म केला होता, जप केलं होतं, ध्यान केला होता, यज्ञ, होम, हवन, जे जे काय पावन करणारी जी यज्ञ आहे, अशी अनेक धार्मिक कार्य या क्षेत्रावर केल्यामुळे ते जे क्षेत्र होतं या सर्व कार्यानी, जप, ध्यान, होम, हवन यांनी ती भूमी पवित्र झाली होती, म्हणून त्याला धर्मक्षेत्र म्हटलं होतं. आता धृतराष्ट्राच्या मनामध्ये प्रश्न आहे की ही धर्मक्षेत्राचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स पांडू पुत्रांवर होईल का? कारण ते धर्माच्या बाजूनी होते. किंवा त्याला असं वाटलं की कदाचित हे पांडुपुत्र युद्धच करणार नाही, कारण ही इतकी पवित्र जागा आहे. बघा, मंदिरामध्ये कधी कोणी युद्ध करू शकेल का? जरी प्रसंग आला तरी. तर धृतराष्ट्राला वाटलं की कदाचित हे पांडुपुत्र युद्ध करणार नाही आणि आपल्या मुलांना युद्ध न करता सगळं राज्य मिळेल. तेव्हा त्याच्या मनामध्ये ती चिंता होती. चिंतेपोटी त्यांनी हा प्रश्न विचारला. या प्रश्नामध्ये त्यांनी काय केलंय? डिव्हिजन केलेली आहे. मामका पांडवाश्चैव. तो स्वतःच्या मुलांना कुरुवंशी मानत होता आणि पांडुपुत्र सुद्धा कुरुवंशी होते, पण धृतराष्ट्र त्यांना नेहमी पांडुपुत्र म्हणत असे.
ही विभागणी जी केली आहे त्या कुरुवंशीमध्ये ही धृतराष्ट्राने ही विभागणी केली आणि मग तो विचारत आहे किम अकुर्वत, काय केलं त्यांनी. हा, आता ज्याप्रमाणे जेव्हा आपण एखाद्या नवीन घरी प्रवेश करतो, वास्तुशांत करतो, तेव्हा आपल्याला गुरुजी सांगतात की तुम्ही दूध तापवा आणि ते ओतू जाऊ दे. आणि हे जे आपण करतो ते शुभ आहे. त्याचप्रमाणे धर्मक्षेत्र ही जे कुरुक्षेत्र होतं ते धर्मक्षेत्र होतं, ती पावनभूमी होती. मग मामका पांडवाश्चैव, आता जेव्हा आपण दुधामध्ये लिंबू पिळतो तेव्हा पनीर वेगळं आणि पाणी वेगळं होतं. त्याचप्रमाणे धृतराष्ट्राने त्या कुरुवंशी राजपुत्रांमध्ये विभागणी केली. माझे जे पुत्र आहे तेच कौरव, तेच कुरुवंशी, आणि जे पांडूची मुलं आहेत ते पांडव, ते कुरुवंशी नाही. माझ्या मुलांना सर्व काही मिळालं पाहिजे. आणि मग पनीरचे जेव्हा आपण रसगुल्ले करतो आणि मी तुम्हाला जर रसगुल्ले दिले आणि विचारलं तुम्ही काय केलं, किम अकुर्वत, मग हा प्रश्न बरोबर नाहीये. रसगुल्ले मी दिल्यावर तुम्ही खाणारच. आता मला परत तुम्ही उत्तर द्या. आता बघा, हा जो दुर्योधन आहे हा केवढा त्याच्यामध्ये राग आलेला आहे आणि कसे डोळे वटारून बोलतो. आता मला चॅट मध्ये लिहा, कारण म्यूट अनम्यूट केल्यावर खूप आवाज येतो. हे कोण आहेत, कोण सांगू शकेल? चॅट मध्ये तुम्ही लिहू शकता कोण आहेत हे. नाही कोणाला सांगता येते? बरं, हे द्रोणाचार्य आहे. आणि हा दुर्योधन द्रोणाचार्याकडे येऊन अगदी रागाने बोलत आहे की तुम्ही पांडवांची सेना बघितली का? त्या पांडवांच्या सेनेची व्यूहरचना तुमच्या बुद्धिमान शिष्याने दृष्टद्युम्नने केलेली आहे. म्हणजे तो रागाने ताव्याने येऊन आपल्या गुरुला सांगत आहे की बघ, तुझा जो शिष्य आहे, बुद्धिमान शिष्य आहे, द्रुपद पुत्र दृष्टद्युम्न, तो आता तुझ्याच उलट ही सगळी बुद्धी वापरणार आहे. तू शिकवलेली सर्व विद्या, तुम्ही शिकवलेली सर्व विद्या आता तुमच्या उलट वापरणार आहे. त्याच्यावर आपल्याला काय समजतं की दुर्योधन घाबरलेला आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रम 19. सघोषोधार्थ राष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण. जेव्हा शंखनाद झाला तेव्हा काय झालं की कौरव सेना आहे ते अतिशय, सर्वजण अतिशय भयभीत झाली आणि त्यांनी शब्द वापरलाय हृदयानी व्यदारयत, म्हणजे अक्षरशः त्यांची हृदये विदीर्ण झाली. तर असं का झालं? आता बघा, समजा जर रस्त्यावरून अनेक माणसं चाललेली आहेत आणि एक पोलिसाची गाडी आली आणि त्याचा सायरन ऐकू आला आणि त्या गर्दीमध्ये एक चोरी आहे, तर घाबरेल कोण? तो चोर घाबरेल ना. इतर माणसं घाबरतील का? घाबरणार नाही. का? त्यांनी चोरी केली आहे आणि त्याच्या मनामध्ये भीती असेल की कदाचित पोलीस मला पकडेल, म्हणून तो काय करेल, तिकडे चाललेला आहे, आता तो त्याची दिशा बदलेल आणि दुसरीकडे जाईल.
तर अगदी याच प्रमाणे ही जी कौरव सेना होती त्या प्रत्येकाला माहित होतं की आपण अधर्माच्या पक्षामध्ये आहोत आणि अधर्माच्या पक्षात असल्यामुळे ती सर्व जण घाबरून गेली. ते अतिशय भयभीत झाले आणि म्हणतात ना, अ बॅटल लॉस्ट इन द माइंड कॅन नेव्हर बी वन ऑन द फील्ड. तुम्ही मनामध्ये घाबरलात, मनामध्ये तुमच्या भीती असेल तर तुम्ही ऑन फील्ड तुम्ही काहीही करू शकत नाही. तर अशा तऱ्हेने हे आपल्याला समजतं की ही कौरव सेना खूप भयभीत झाली. आता पांडव सेना किंवा कृष्णाच्या पक्षात असलेले सर्वजण जिंकणार आहेत. आता त्याची कारणं सुद्धा आहे. त्याची काय काय कारण आहेत बघा. प्रत्येक चॅप्टर नंतर क्विज असते. त्या क्विज मध्ये काही काही प्रश्न असतात. तर प्रत्येक चॅप्टर नंतर आम्ही तुम्हाला झालेलं जो अध्याय आहे त्याची PDF तुम्हाला पाठवतो. हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. तर क्विज घेताना तुम्ही वाचू शकता किंवा तुम्ही भगवद्गीतेचं पुस्तक उघडं ठेवू शकता. म्हणजे क्विज का ठेवली आहे की तुम्ही वाचावं, यासाठी क्विज ठेवली आहे. तर 9 कारणे आहेत किंवा 9 प्रतीके आपल्याला दिसतायत ज्याच्यावरून आपण म्हणू शकतो की पांडुपुत्र हे युद्ध जिंकणार आहे. तर ते काय, कुरुक्षेत्र हे काय होतं, धर्मक्षेत्र होतं. हा जो रथ अर्जुनाला दिला होता हा अग्निदेवानी दिला होता, हा दिव्य होता. अर्जुनाच्या रथावर कोण होता, हनुमान आरूढ होते. कपिध्वज म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे घरी समजा जर मुलांची परीक्षा असेल तर मुलं काय करतात, घरी मोठ्यांचा आशीर्वाद घेतात आणि मग परीक्षेला जातात. त्याचप्रमाणे हनुमानाने प्रभू रामचंद्रांना मदत केली होती आणि रावणा विरुद्ध युद्ध प्रभू रामचंद्र जिंकले होते. आता अर्जुन आहे त्यांनी हनुमानाकडे प्रार्थना केली की ज्याप्रमाणे तुम्ही प्रभू रामचंद्रांची सेवा केली आणि ते युद्ध जिंकले त्याचप्रमाणे मी सुद्धा आता कृष्णाच्या पक्षामध्ये आहे आणि मला सुद्धा युद्ध जिंकायचंय. तर तुम्ही माझं मार्गदर्शन करा, मला आशीर्वाद द्या. तर असं म्हणून कपिध्वज हे जे अर्जुनाने केलं त्याला वैष्णव सदाचार म्हणतात. आपण नेहमी इतर वैष्णवांचा आशीर्वाद घेतो आणि मग कुठलंही युद्ध असेल किंवा कुठलाही उपक्रम, कुठलाही प्रोजेक्ट असेल तो सुरू करायच्या अगोदर नेहमी आपण वैष्णवांचा आशीर्वाद घेतो. मग शंखनादाबद्दल मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. मग अर्जुनाचा धनुष्य होता, गांडीव धनुष्य, हा सुद्धा असा होता की त्याचा नेम या धनुष्याने कधीच, या धनुष्य बाणाने कधीच चुकणार नव्हता. आणि त्याचे जे बाण होते अक्षय भाता होता की त्याला कधीच ते बाण त्याचे संपणारे नव्हते. तर असा त्याचा हा गांडीव धनुष्य होता. मग त्यक्त्य जीवित्वा म्हणजे काय, दुर्योधन जेव्हा त्यांनी पांडव सेनेची व्यूह रचना बघितली तेव्हा तो घाबरला आणि त्यांनी मग नंतर द्रोणाचार्यांना सांगितलं, बघा आपल्या सेनेमध्ये सुद्धा कितीतरी महारथी आहेत, किती मोठे सेनापती आहेत. तर आपल्या सेनेमध्ये अशी लोक आहेत जे प्राण द्यायला तयार आहेत माझ्यासाठी, जे प्राणांचं बलिदान करतील. तर तो जे काय बोलला हे अपशकुनी म्हटलं जातं. आपण कधी असं म्हणत नाही युद्धाच्या वेळेला माझे सगळे जे सैनिक आहेत त्यांचे ते प्राण द्यायला तयार आहे. आपण उलट बोलतो, माझे सैनिक जे आहे ते शत्रू सेनेच्या सर्वांचे प्राण घेतील. असं नाही म्हणत की हे सगळे माझे सैनिक प्राण द्यायला तयार आहे. तर हे अपशकुनी जे आहे ते दुर्योधन बोलला.
मग मोक्षदा एकादशी, ज्या दिवशी हे या युद्धाचा आरंभ चालू झाला त्या दिवशी एकादशी होती. आणि जिकडे जिकडे कृष्ण असतो तिकडे तिकडे भाग्य देणारी लक्ष्मी सुद्धा त्याच्याबरोबर असते. आणि स्वतः कृष्ण, ज्याला ऋषिकेश म्हटलं आहे, तो सुद्धा अर्जुनाबरोबर होता. त्याच्यामुळे ही 9 प्रतीके होती ज्याच्यावरून आपण सांगू शकतो की अर्जुनच युद्ध जिंकणार. आता अर्जुनाने कारण सांगितली की मी युद्ध करणार नाही. त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की हे सगळे माझे गुरुजन आहेत, माझे बंधू आहेत, माझे आजोबा आहेत, यांच्याबरोबर मी युद्ध कसा करू? यांच्याबद्दल मला करुणा आहे, मग आनंद नाही. अर्जुनाने सांगितलं की यांना मारून देखील मला काय आनंद मिळणार आहे? बघा, आपल्यामध्ये एक कॉन्सेप्ट असतो की आपल्याला जर प्रमोशन मिळाली किंवा आपल्याला अवॉर्ड मिळालं, अगदी लहान मुलांना सुद्धा प्राइज मिळाल्यावर ते सांगतात आईला की मला कॅन्टीन मध्ये माझ्या मुलांना पार्टी द्यायची आहे. तर आपण नेहमी काही चांगलं मिळालं, प्रमोशन, अवॉर्ड काही असेल तर आपण सेलिब्रेट करतो. आपण आपल्या अगदी बाहेरच्या लोकांना नाही बोलवलं तर घरच्या घरी आई असेल किंवा कोणी मोठे असतील ते काहीतरी गोडधोड करतात, सगळेजण एकत्र जमतात. तर हे अर्जुन सांगतोय की मी युद्ध जरी जिंकलो तर मला काय आनंद मिळणार आहे? माझे गुरुजन माझं कौतुक करायला नसतील, माझे आजोबा नसतील, माझे सगळे बंधू जे आहेत ते सुद्धा नसतील, म्हणून मला हे युद्ध करायचं नाही. मग पाप, अर्जुन सांगतो की या सर्वांना मारणं हे केवढे तरी माझ्या वयाने मोठे, माझे गुरु आहेत, या सर्वांना मारणं म्हणजे पाप आहे. कौटुंबिक परंपरा नष्ट होती. आता इकडे अर्जुन काय सांगतो की हे जे सगळे या सर्वांना मी मारलं तर घरी कुठलाही कर्ता पुरुष राहणार नाही. आणि जेव्हा असं होईल तेव्हा घरातल्या ज्या रूढी आहेत, परंपरा आहेत, ते लहान मुलांना कोण शिकवणार? आणि ज्या स्त्रिया आहेत त्यांचं रक्षण कोण करणार? समजा जर कुठलाही जो कर्ता पुरुष आहे तो जर घरी नसेल तर काय होईल की त्यांच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचा इतर पुरुष फायदा घेऊ शकतील आणि अशा तऱ्हेने अवांछित लोकसंख्या उत्पन्न होईल. अवांछित लोकसंख्या उत्पन्न झाल्यावर सगळीकडे अधर्म पसरेल. म्हणून मला हे युद्ध करायचं नाही. आणि या 4 कारणांमुळे काय चूक आहे, काय बरोबर आहे हे मी ठरवू शकत नाही. म्हणून मी असमंजस आहे. कृष्णा, मी काय हे युद्ध करू शकणार नाही, असं मन मोकळं करून आपल्या मनात काय चाललंय हे सगळं अर्जुन कृष्णाला सांगत आहे. आणि कृष्ण अगदी शांतपणे ऐकत आहे. आता आपला सुद्धा संबंध आहे का या गोष्टींबरोबर? बघा, आपण सुद्धा कृष्णाकडे जाऊ शकत नाही. आपल्या मनामध्ये सुद्धा ही काही कारणं आहेत का की आनंद नाही, सारखं एका ठिकाणी बसायचं आणि जप करायचं मला आवडत नाही, किंवा जेव्हा तुम्ही जप करायला लागता किंवा आपण मंदिरात जातो, सेवा करतो, मग काही रिस्ट्रिक्शन्स आपल्यावर येतात. म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खाता का, तुम्ही असं करता का, हे करता का, मग काही काही आपल्याला नियम पाळावे लागतात. मग मग काय आनंद आहे नुसतं घरी बसायचं आणि जप करायचा, असं आपल्याला वाटतं का? किंवा आपल्याला असं वाटतं का नाही इतके वर्ष ना मी गणपतीचं करत होते, मी दुर्गा देवीचं करत होते, मी अमक्या अमक्या स्वामींचं करत होते, आता तुम्ही तर म्हणता की फक्त कृष्णाचं करा, मग हे कसं शक्य आहे? मग पाप होईल का? मग काही वाईट होईल का माझं? हे प्रश्न आहेत का? मग कौटुंबिक परंपरा, आमच्या कुटुंबामध्ये कधी कोणीही कृष्णाची पूजा केली नाही, मग आता आम्ही काय करू? आणि आपल्याला सुद्धा या कारणांमुळे असमंजसपणा होतो निर्माण आपल्या मनामध्ये की मी काय करू? करुणा, आपल्याला असं वाटतं का मी एकसारखी जर जप केला, एकसारखी पुस्तकं उघडत बसली, मंदिरात गेले तर माझ्या मुलांचं कोण करणार? किंवा माझे सासू सासरे, माझे आई वडील
त्यांचं कोण बघणार? त्यांच्या प्रती आपल्याला करुणा असते, आपल्याला असं इच्छा असं कधीच वाटत नाही की त्यांना आपण पूर्ण त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं, असं नाही वाटत आपल्याला. पण असं होईल का? नाही. मी काय बाबा एवढं करू शकणार नाही. तुम्ही काय सांगता 16 माळा जप करा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं करू नका, तसं करू नका, नाही, हे मी करू शकणार नाही. तर अशामुळे असमंजसपणा आपल्यामध्ये निर्माण होतो का? आणि म्हणून आपण कृष्णाकडे जात नाही का? तर ही आता अर्जुनाने कारण सांगितली आणि आपला अध्याय संपला. आजचा पहिलाच अध्याय होता. यात गीता खरं दुसऱ्या अध्यायापासून चालू होते. तर आपण आज काय काय बघितलं की धृतराष्ट्राने चौकशी केली. किम अकुर्वत संजय, माझे आणि पांडूचे पुत्र काय करत आहेत? मग दुर्योधनाने भीती व्यक्त केली. त्यांनी पांडव सेनेची व्यूहरचना बघितल्यावर तो अत्यंत भयभीत झाला. आणि मग शंखनाद झाल्यावर मी तुम्हाला सांगितलं की कौरव सेना जी आहे त्यांची हृदये विदीर्ण झाली, ते खूप घाबरले. मग अर्जुनाने जेव्हा निरीक्षण केलं कौरव सेनेचं, तेव्हा मात्र त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि गांडीव त्याच्या हातातून घसरून खाली पडला आणि त्यांनी सांगितलं मी युद्ध करणार नाही, आणि युद्ध न करण्याची त्यांनी कारणे सांगितली. आता हा आपला अध्याय संपलेला आहे. तर आता मी जे काही तुम्हाला प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरे घेईन.